साक्षी पाटील तुम्हा सर्वांचं स्वागत करते। मित्रांनो, सध्या आपण पळी कोलटिंबी या गावामध्ये आलेलो आहोत, अलिबाग तालुक्यामध्ये। आपल्या सर्वांनाच माहिती आहे की गणेशोत्सव सुरू आहे। गणेशोत्सवामध्ये प्रदूषण होऊ नये, नदी प्रदूषण होऊ नये यासाठी या गावामध्ये एक योजना राबवली जाते। ती नक्की काय आहे, ग्रामस्थांकडूनच जाणून घेऊयात। नमस्कार सर, तुमचं नाव? नमस्कार, मी विनायक काशीनाथ पाटील, गावाचं नाव? कुरकुंडी कोलटिंबी। बरं, काय योजना आहे? या गावाची एक योजना आहे। या गावातील जो गणपती उत्सव आहे त्या गणपती उत्सवामधील प्रत्येक घरातून जो निर्माल्य निघतो तो निर्माल्य एका ठिकाणी दासांच्या मार्फत गोळा केला जातो आणि तो नानासाहेब धर्माधिकारी जे ट्रस्ट आहे त्या ट्रस्टच्या माध्यमातून त्या निर्माल्याचं खत तयार होतं आणि त्या खतासाठी ही दास मंडळी संपूर्ण सर्व गावातील निर्माल्य गोळा करते। ग्रामस्थांचा कसा प्रतिसाद आहे या योजनेला? गेली 10 वर्ष मी बघतोय, हा प्रतिसाद अतिशय उत्तम आहे आणि अतिशय चांगला असा हा उपक्रम आहे। सर्व ग्रामस्थांना, भाविक भक्तांना विनंती आहे, आपलं जे निर्माल्य आहे ते रमेश गुरुजी, डॉक्टर नरेश गंगाराम पाटील हे सर्व दासभक्त गोळा करत आहेत। त्या ठिकाणी तुम्ही नेऊन पिशवीमध्ये ठेवायचे आहेत आणि या निर्माल्याचा खत निर्मितीसाठी वापर होत आहे हे तुम्हाला ज्ञात आहे। तर मंडळी, तुम्ही पाहू शकता या काही पिशव्या आहेत तिथे। हे सगळे ग्रामस्थ मंडळ आहे, सगळं जे गणपती बाप्पाचं निर्माल्य आहे, फुलं, हार जे काही असेल त्या सगळ्यामध्ये जमा करतात आणि मग या सगळ्याचं खत निर्माण होतं। अगरबत्ती असेल किंवा फुलं असतील, हार असतील, हे जे काही 2 ते 3 दिवसाचं असेल ते सगळं यामध्ये जमा होतं आणि त्यानंतर त्याचा खत निर्मितीसाठी उपयोग करण्यात येतो। ही दास मंडळी गेली अनेक वर्ष हे काम करत आहेत। कोणत्याही मोबदल्याची अपेक्षा न ठेवता हे लोक हा स्तुत्य उपक्रम राबवत आहेत। गावातील 30हून अधिक गणपती बाप्पांचे निर्माल्य ही दास मंडळी जमा करतात आणि त्याचा खत निर्मितीसाठी वापर करतात। तर मंडळी, तुम्ही पाहिलंच की इतक्या साऱ्या गणपतींचा जे निर्माल्य आहे ते जर नदीत गेलं तर कदाचित प्रदूषण होऊ शकतं आणि ते होऊ नये म्हणून हा स्तुत्य उपक्रम या गावामार्फत राबवला जात आहे। कदाचित जर सगळ्याच गावांनी हा उपक्रम राबवला तर नक्कीच आपण प्रदूषण मुक्त लवकरच होऊ, यात काही शंका नाही। साक्षी पाटील, लोकल 18, अलिबाग।